कुठे चाललात? आता आपल्या गॅसचं चेकआउट आहे ना, तर आता तुम्हाला दाखवतो बघा सर. बघा काय आपले पुरणपोळ्या जे आपण बनवले होते 20 पुरणपोळी दिसली. हे आपण 20 पुरणपोळी त्यांना दिली आहे. त्यासोबत त्यांना ते कोकम बघा एकदम कसे ओले ओले आणि एकदम मस्त आहेत बघा. ओरिजिनल कोकम. अर्धा किलो कोकम आपण देतो त्यांना. आणि या 2 काजू दिसतात काजू, म्हणजे हे 2 काजू म्हणजे अर्धा किलो काजू. काजूचे बी म्हणजे भाजूचे काजू आहेत. अर्धा किलो कोकम आणि 20 पुरणपोळी आणि त्यासोबतच 6 आमरसचे बॉटल. आता जेव्हा जेव्हा चेकआउट करेल ना, तेव्हा मी 6 आमरसचे बॉटल इकडे आणून ठेवले. हे सध्या देऊन येतो. 6 आमरसचे बॉटल नंतर देऊ. बुबूला काय वाटतं काहीतरी खाऊ होते. बुबू तुमच्यासाठी नाही कोकम हशाल. तर इथे बघा, आता मी तुम्हाला सांगितलं होतं ना त्यांना 6 बॉटल्स पण हवे, तर वरती आताच नेतो बघा 6 बॉटल आमरसच्या. म्हणजे ते कसे आपल्या बॅगेत इकडे तिकडे भरतील सगळं. असं बघून घेऊया. आपले गरम गरम पोहे आपले कमीत कमी आता 10 प्लेट्स आहेत काकी, बरोबर ना? 6 आपले पाठच्या रूममधले आणि 4 वरच्या ह्याच्यात. तर इकडे बघा आपला हा जो मीटर आहे ना, तर हा आता लोड वाढल्यामुळे आपल्याला सर्व चेंजेस करायला लागतात. तर हा 16 एम्पियरचा 16 वॉटचा आहे ना हा, तर आपल्याला 32 वॉटचा लावायला लागेल. म्हणून आम्ही बघा नवीन लावतो. हा पण नवीन होता आमचा. हे जुने 16चे आम्ही काढले कारण गिझरवर लोड पडायला लागला. पण आता हा लावतो. हा 16चा काढून आम्ही 32 लावतो. धर इकडे बघा आमचा सकाळचा नाश्ता चालू आहे आणि आपले जे काकी हेल्प आले ते भाकरी करतात बघा. आणि या भाकरी काजल कोणाला आपण वा वा वा. आणि काकी हे आपण भाकऱ्या कशासाठी देतो त्यांना? ट्रेनमध्ये खायला. हां, जर तुम्ही पण असं येणार असाल, ट्रेनने जाणार असाल किंवा तुम्हाला असं घरगुती हवं असेल तर आम्हाला जरा अगोदर सांगा, म्हणजे आम्ही रेडी करून देऊ तुम्हाला. त्याने 3 भाकरी आणि 1 चण्याच्या पिठाचा पोळा, म्हणजे भाकरीसोबत खायला होईल. गाडीतला खायला नको ना हो, कसं पण आपलं घरगुती ते घरगुती असतं. तर आता इथे बघा आपण रेल्वे स्टेशनला आलो. आपले जे गेस्ट आहेत त्यांना ड्रॉप करायला. आता त्यांना प्लॅटफॉर्मपर्यंत सोडून येतो आणि मग परत आपण तुमच्याशी बोलू. हा बघा समोर रत्नागिरी रेल्वे स्टेशन. आपल्या गेस्टला बघा व्यवस्थित सोडलेलं आहे. आता आपण घरी जाऊया आणि सर्व आता साफसफाई करायला घेऊया, कारण उद्या परत आपली चेक इन आहे. हे बघा कोकण रेल्वे. ही बघा ही आपली रत्नागिरीला यायला जनरल गाडी आहे. ही बघा आपली इकडे गाडी लागलेली आहे. ओके चला बसूया. तर आता तुम्हाला एक सांगायचं, जर आपल्याकडे कोणते गेस्ट मुंबईवरून रत्नागिरीला येतात आहे तर आपल्याकडे खूप गाडी आहे. आता तुम्हाला ही गाडी सांगतो जी सावंतवाडी दिवा एक्सप्रेस आहे आणि जनरल गाडी आहे ही. म्हणजे जर तुम्ही इकडे आलात तर आणि तुम्हाला जर जायचं असेल तर ही गाडी 11:55ला, म्हणजे आता दुपारची म्हणजे 12ला पकडू शकता, पण 11:55 हा टायमिंग आहे. रत्नागिरीला ही गाडी येते. आता आपले गेस्ट त्याच्यात गाडी घेते, पण ह्यांनी रिझर्वेशन काढली. ह्याच्यात 16 डबे असतात. घरून फोन आला जरा. हा गाजल येतोय स्टेशनवरून. त्यांना ड्रॉप केला तर गाडीमध्येच आहे. हां, तर इकडे मी तुम्हाला काय सांगत होतो, ते चिकन आणि मटकी आणायला सांगितले. तर मी तुम्हाला सांगत होतो ना, आपल्याला जर तुम्हाला रत्नागिरीवरून परत मुंबईला जायचं असेल तर 11:55ची ट्रेन आहे आणि जनरल गाडी आहे. पहिले 10-11 डबे जनरल असतात, म्हणजे फक्त तिकीट काढायचे आणि तिकीट पण एकदम आपली नॉर्मली सिटिंग आहे, नॉन AC सिटिंग आहे. त्याची तिकीट काहीतरी 150 रुपये, 130 रुपये, 150 रुपये किंवा 170 रुपये आहे. म्हणजे तुम्ही इकडून पण असं इकडून बसून जाऊ शकता. आता किती वाजले? 12ला गाडी, तर ती रात्री 8-9पर्यंत पनवेलला जाते ती गाडी. ओके. आणि इकडे बघा पार्किंगची आपल्याला अशी पावती पण असते. आता टायमिंगवर असं किती मिनटं झाले, मला 5-10 मिनटासाठीच आहे, तर 10 रुपये आपली पावतीचे लागले. तर आपल्या राईट साईडला आहे आता रत्नागिरी रेल्वे स्टेशन.
गॅसला सोडून आणि आपण सर्व सामान घेऊन आलेलो आहे. कांदे, इकडे मटकी आणलेले भिजवलेले पाव किलो, हा पाव किलो, आणि इकडे आपलं चिकन आणलेलं आहे फ्रेश. आता बघा पाठचे दोन्ही रूम आपले बुकड आहेत. पाठच्या एका रूममध्ये 3 माणसं आणि दुसऱ्या रूममध्ये 3 माणसं. त्याचे चार्जेस आम्ही तुम्हाला सांगितले होते 1200 3 माणसांसाठी. आणि हे त्यांचा सकाळचा जो नाश्ता बिष्टा होता त्याची भांडी. हां, आणि आता त्यांचा रूम कसं क्लीन करायला पण हवा ना, हे सर्व भांडी पिंडी ठेवली होती त्यांच्यासाठी. आणि अजून एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही कुठे पण आमच्याकडे कधी बुकिंगला याल आणि कधी बाहेर गेलं तर चावी आमच्याकडे देऊन जावा. सामान विमानला आम्ही काय हात नाही लावत, फक्त क्लीन बिन करायला. हे बघ, हे कसं राहिलं हा, होतं, जरा व्यवस्थित करता येतो हे ना. कसं विसरले वाटतं ते पण द्यायला. हा. हे सर्व आपल्याला धुवायला लागतं ना. मग चावी आपल्याकडे असलं तर होतं. होय. हे रांगोळीवर बसली. मग आता तुम्हाला दाखवतो. काल रात्री मी आणि काजल अर्जंटमध्ये डीमार्टला गेलो आणि सर्व शॉपिंग केली. बरोबर, काय शॉपिंग करायला लागली, कारण सामान विमान पार्टी जेव्हा गेस्ट आले ना, एवढी गडबड झाली तेव्हा माहिती पडलं की काय कमी पडतं आणि काय नाही कमी पडत आहे. तर हे सर्व शॉपिंग केली आहे. आता आपण सर्व प्रोडक्ट्स दाखवूया आपण काय काय आणलेले आहेत. ठीक आहे, इकडे शॉपिंग होते, काजल जेवते आहे आणि मम्मी कुठे गेली? हां जेवली आता, हां जेवून आले, हात पुसून आले. आता आपण सामान काढूया. ओके. आणि सामान काय काय आणलंय आपण ते सर्व बघूया. हा कलर वाला हां, बघ ना, काश्मीरी म्हणजे कलर आहे बघा, काश्मीरी चिली पावडर. तसाच पाहिजे. ओके. खाली काढा सगळा काकी. चला, आता डीमार्टचे सर्व सामान जेवढं आणलं आपण ते सर्व काढून घेतलंय. आता एक एक दाखवूया आपण काय काय आणलं. हा. सुरुवात हे बघा मोठ्या पिशवीपासून करूया. ही बघा एवढी साखर आणली परत. ही ऑलमोस्ट आपली 8 किलो साखर आहे मम्मी. 8 किलो आहे. साखर, रवा आणलेला आपण इकडे पूर्ण 2 किलो. हे पोहे आपले 3.5 किलो आणि आपले तांदूळ परत 7.5 किलो. ते काय आपण भरतो आणि ते किती पण किलो होतात ना, ते वरती खाली होतात. तर एवढं सर्व आणलं. आणि त्यासोबतच नारळ पण आणले होते, पण वापरायला आतमध्ये नेले. 11 नारळ आणले मी, 22ला पडले ते. आणि एक एक करून आता तुम्हीच काय दाखवायचं ते दाखवा. आता बघा, तेल पिशवी किती जरा साईडला कर तिकडे. 1 2 3 3 हे घ्या, ही चौथी घ्या. 4 तेलाचे पिशव्या परत लागले बघा. आणि एक सजेशन दिली होती मला मम्मी की मोठा कॅन आणा. डीमार्ट मध्ये त्याचं बघा सेम बघितलं, मोठा कॅन मला स्वस्तात होलसेलमध्ये मिळणार, तर मला होलसेलमध्ये जायला लागेल. तर तेल झालं ना तिकडे. आता इकडे दाखवूया. हे बघा, हे सर्व बल्ब्स लागणार आहे. 2 3 4 5 आणि 6 7 आणि 8 बल्ब लागणार आहे. आणि हे एक छोटा बल्ब. हे कुठे लागणार आहे माहिती का? कुठे सांग? आपली पाठच्या रूम मध्ये, आतमध्ये, पाठच्या बाथरूम मध्ये. आणि सध्यापुरती काय केलं आपण सांग? आपण आपले घेऊन गेलो आणि आपले लावले आधी. हे बघा, इकडे दिसते बल्ब, इकडचे बल्ब काढले, आपल्या बाथरूमचे बल्ब काढले, सर्व बल्ब काढले आणि त्यांना लावून दिले. आम्ही सर्व विसरलो होतो ते. हा, पटकन बुकिंग झाली ना त्याची. तर हे सर्व आता जिकडे जिकडे नाही तिकडे लागणार आहे. म्हणजे हे 9 वॉटचे सर्व आणले आणि 6 वॉट. आपल्या घरी तुला माहिती किती बल्ब पेटतात एका टायमाला मम्मी? चाय पत्ती आहे ना. होय, तुला काय प्रश्न विचारला? असे बल्ब एका टायमाला किती पेटतात आपल्या घरी? भरपूर पेटतात. 32. होय. बापरे. तेवढा आहे ना. हा, चालेल. आता हे बघा, हे देवपूजाला मी माझ्यासाठी 2 आणले असतील वाटतं. हे हा तिकडे पण आहे बघा. हा, हे 2 धूप आणले. हा, आणि पाठच्या रूम वाल्यांसाठी पण गुड नाईटचे हे आणले. बरोबर ना, त्यांना पण आपले घेऊन गेलोय ना आपण. हा, आपण आपले त्यांना दिले. ठीक आहे. हे बघा, हे एअर फ्रेशनर 2. इकडे उपमा बनवायला काही शेवया. इकडे चाय बनवायला चायपत्ती. हे सर्व मसाले आपले रेडी टू मेक मसाले. इकडे कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, ही कलरसाठी काश्मीरी रेड चिली पावडर 2, हळद, वेलची, कपड्याचं साबण, हा भांड्याचा साबण, हे अख्खी मिरची पण आणलेली आहे. हे काय आहे? स्कॉच ब्राईट. हे अंगासाठी साबण. हे बघा, हे मॅगी आणले आहेत. मॅगी आम्हाला. आणि सॉस, शेंगदाणे. हे कोकम सरबत आणला परवा, माहितीये ना, चुकून मी आगल आणला होता. तर ते कोकम सिरप म्हणजे सरबत. आणि तेल पिशवी. हा, आता इकडे दाखवतो.
हे मम्मीने मागवलं होतं. आता बाहेर आपल्या इकडे कुठे लटकवायचं दाखवतो. खिडकीला लटकवून. हे बघा तिकडे लटकवणार आहे म्हणजे ते दिसायलाच चांगलं वाटेल. आता इकडे आउटडोर प्लांट्स पण लावले असं लटकतात हे बघ असं लटकू शकते तू. ठीक आहे ह्याच्यात मग तुला कोणतं झाड लावायचं ते लाव. आणि त्यासोबत पाटी बालड्या पण नव्हते, मग पण नव्हतं, साबण ठेवायला पण पाटी काहीच नव्हतं. काहीच नव्हतं ना पाटी. आपण रेडीच नाही केलं होतं. तर आपण वरचे खालचे सर्व करून दिलेले आहेत. हे तिकडे ठेवायला होते ना काकी. हे दोन हे कोणाचं आहे ते लहान मुलं नाही मम्मी निघता निघता लगेच काहीतरी टाकतात. मी बोललो एवढा मोठा मग तर आपण मिळून खाऊया ना. आता बघा पाठच्या ह्याच्यात बाथरूम मध्ये पण बालडी नव्हती, कायच नव्हता. तर आपली बालडी आपण साधा डबा होता. हा आपली बालडी ठेवली तिकडे. ही अशीच याच कंपनीची आपली बालडी आहे ना पिंक कलरची. ती पाटी ठेवली मग ही वापरायला होईल. आणि काकी हे होय काकी गाडा हे बघा हे दोन चांगल्या हाय क्वालिटी बघा का. यांची क्वालिटी बघा चांगली आहे का. चांगली ना. म्हणजे आम्ही असा भेदभाव नाही केला की पाठच्या रूम साठी एकदम हलके आणले किंवा काय आणले. हे बघा हा पण मटेरियल एकदम छान आहे. ही पण बाटली कितीला पडते 100ला पडली आहे मला. आणि ही पण बाटली कितीला पडली का तू बघूया. ही 250ला बाटली पडली. म्हणजे चांगल्या क्वालिटीची आणल्या. हातात घेऊन माहिती पडतं ना साधे घेतले तर 100 चांगली आहे ना यांची. तर एवढं सर्व शॉपिंग झाली. नाराला अकरा आतमध्ये युजला गेली. तर ही डीमार्टची शॉपिंग म्हणजे आपले कस्टमर येतात आहे, गेस्ट येतात आहे, तर इकडे खर्च सुद्धा होतो एकदम चांगला. आणि क्वालिटीवाला मेंटेन करतात. पाठच्या रूमसाठी पण हे सर्व अपडेट झालं. ठीक आहे आता आपण आपल्या पाठच्या ह्याच्यात आलो आहे. तर त्यांना ती पण न्यूच बाळली आहे ना ती काकी. हा ही टाका ही जरा जास्त चांगली वाटेल. त्याच्यावरती मग ठेवा. त्या साईडून उघडणार. हे इकडून पण उघडतं तिकडून पण उघडतं. दाखवूया तुम्हाला पण दाखवतो. हाय ना हा मग हे दुसरीकडे वरती ठेवायला होईल. आता ह्या ह्याच्यात पण नवीन ठेवूया आपण. हा ही वाली काढा आणि नवीन ठेवा. ओके. आणि मग पण आहे ना आणि साबणाचं पण आहे इकडे. ठीक आहे मग हे आपण नेऊया. तुम्हाला कालचे बल्ब दाखवतो. म्हणजे आमच्या घरातले आम्ही इकडे लावले. एक बल्ब इकडे एक इकडे बघा हा दुसरा बल्ब, तो तिसरा बल्ब आणि ह्याच्यात चौथा बल्ब. असे 4 बल्ब मी आपल्या घरातले लावले. कारण डीमार्टला जाऊन येऊपर्यंत अंधार झाला असता आणि त्यांचं चेक इन संध्याकाळची झाली होती. त्यासोबत 4 बल्ब आणि पाणी पण दाखवतो तुम्हाला. तर परत उद्या मला वाटतं लागेल मागवायला. नाही लागणार. तर एक्स्ट्रामध्ये पण पाणी भरून ठेवलं बघा. आणि 4 बल्ब दाखवले मी. तशी ते बघा ही सीडी घेतली काकींची. हे 5वा बल्ब आणि तिकडे जो पुढचा 6वा बल्ब. तर असे 6 बल्ब एक्स्ट्रामध्ये लावले आपल्या घरातले. आता जे नवीन आणले ते आपण आपल्या घरी लावूया. आणि आता तुम्हाला अजून एक दाखवतो बघा. म्हणजे क्लीनलीनेस बोललो ना तर तुम्हाला होमस्टेमध्ये खूप चांगल्या प्रकारे सर्व क्लीन करून मिळणार. आता मी आणि आपल्या दोन्ही काकी वरती चाललो आहे. आता चेक इन तर आजच झालं आहे. आता दोन्ही गोल्डन सिल्वर आज खाली आहे. उद्या दोन्ही भरणार आहे परत. तर आता बघा सर्व आपल्याला क्लीन करायचं आहे. आणि तुम्ही पूर्ण रूम नाही बघितलात ना अजून. हां तुम्ही पण बघा कसं आहे बघा. आवडतं का बघा. हाय बघा चायचा कप राहिला आहे, ग्लास राहिले आहेत बघा. असं राहतं ना मग सर्व. वरती आम्ही आलेलोच नाही, आम्हाला वेळच नाही ना. आज आमचं जेवण बिवण बनवूनच सर्व झालं ना. इकडे सर्व तसं. हां आता बघूया काकी इकडे बघूया आपण. एवढं हे सर्व आपल्याला धुवायला लागेल ना. किती आहे. हां मग अजून एक बाटली ठेवा. इकडे एक बाटली ठेवा. हां इथे एक म्हणजे 2-2 बाटल्या झाले ना. आणि बसायला मोठा स्टूल आहे ना इकडे. मोठा आहे. ओके खालचं बारका आणायला आवड मोठा आहे ना. त्यासोबतच बघा. आणि इकडे आपल्याला हे टॉवेल पण धुवायला लागतील. ठीक आहे. आणि आता पाठचं तुम्ही पण बघा ना. तुम्ही नाही बघितलात ना रूम. नाही या तुम्हाला दाखवते. काकी दाखवा त्यांना. आपला गोल्डन रूम हा आपला सिल्वर रूम. ह्याला आम्ही सिल्वर रूम म्हणतो. रूम आवडतात का बघा.
आमचा सिल्वर. हा इकडचं बेड आपण खाली नेलेलं आहे बरोबर ना. आता खाली माणसानं लागलं ना. हा आता काकी इकडे बघा बाल्डी किती आहे. नाही बाल्डी नाही ना, मग ही बाल्डी इकडे ठेवा बरोबर. साबणाचं म्हणलं पण आणायला हवं. साबणाचा आणि मग पण लागेल ना इकडे. ओके ठीक आहे ठीक आहे. नाहीच आहे ते. बघा हेच आता तुम्हाला हेच दाखवायला आणलं. इथे जेवढं काय होतं ना ते सर्व आम्ही खाली नेलं फटाफट कारण सिल्वर काल खाली होता आणि आता उद्या भरणार आहे तर परत एवढं सर्व सामान लागणार आहे आपल्याला. गडबड आहे ना झाली ना सर्व. ओके. आणि खरं सांगते मला ॲक्च्युली ना टाईमच नाही आणि ना बुकिंगचं कधी बुकिंगचे मेसेजेस येतात आहे कधी काय तर कधी काय काम. तर खालच्यासाठी जी 2 दिवसातच बुकिंग आली ना तर खूप गडबड झाली की खाली पण बाळल्या लागतील, बल्ब लागतील, मग लागतील, खूप काय गडबड झाली. आता ते सर्व आपण आणलेलं आहे आणि सोयीस्कर आपण सर्व करतो आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगतो आहे सिल्वर रूमला आता आम्ही अपडेट करायला सुरुवात करणार आहे. तर तुम्ही सिल्वर रूम थोडी खालचे जे ग्राउंड फ्लोर रूम आहे ना त्याला पण आता अपडेट करायला सुरुवात करणार आहे आणि काय काय अपडेट होणार आहे तुम्हाला सर्व ब्लॉग्समध्ये दिसेल. इकडे बघा आपला जो फुल आहे किती सुंदर झालेला आहे. एकदम मस्त बघा एकदम छान आणि सुंदर एकदम. आणि तुम्ही हवा बघू शकता तिकडे आपली नॅचरल हवा आहे सर्व. इथे बसलात की असं आवडेल का इकडे सर्व ओपन छान वाटतं ना. बसायला मस्तच वाटतं एकदम हवा गारगार आहे. हां आपण घेऊया. घ्या एकदा कोण नसेल की आपण सर्वांनी बसूया. हां इकडे आपले ग्लास राहिलेत आणि आपले चायचे कप. जेवायला जा. येस मी जेवतो आणि तुम्हाला सांगायचं आहे आता माझा जेवायची वेळ झालेली आहे. आता आपण सर्वांनी जेवायला जाऊया. आम्ही जेवून वरती आलोय काम करायला. माझं थोडं काम होतं ना म्हणून नाही जेवलो मी. हे बघा सर्व अपडेट करतोय आता. हे सर्व खाली वरती झालं ना मी. तर हे बघा इकडचं नवीन ठेवतोय जुना नेतो खाली. बरोबर. मग हा आपल्याला होईल खाली वापरायला. आता छान दिसत नाही ना तो छान दिसतोय. त्यासोबतच स्टूल एक छोटा स्टूल मोठा स्टूल असं दोन्ही ठेवतोय आपल्याला. एक मला दे. एक चांगला. पाठी ठेवतो आणि एक साबण ठेवायला पाठी ठेवतोय.